नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये। आज तुमच्याकडे मी नवीन रेसिपी चना कोलीवाडा कसा साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट होणारा आहे पटकन। तर चॅनल नवीन प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की कमेंट करा। पूर्ण व्हिडिओ नक्की बघत जा विदाउट स्किप करता। खूपच यम्मी आणि टेस्टिंग लागतं। चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। आता त्यासाठी मी हे काबू तर मी इथे एक बाउल घेतलेला, त्याच्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ आणि 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपलं शेजवान चटणी पण ॲड करायची आहे। ॲक्च्युली मला दाखवताना एक चम्मच टाकला आहे, पण नंतर मला समजलं की पीठ कमी पडत आहे म्हणून मी नंतरहून परत एक टेबलस्पून ॲड केलेलं आहे। आणि ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं शेजवान चटणी। खूपच शेजवान चटणी टाकल्याने टेस्ट जरा चांगली येते। हे बघा 1 कप मी काबुली चणे घेतलेले, त्याच्यामध्ये मी रात्री भिजत टाकलेले आणि मग त्यानंतर मग 4-5 शिट्टे काढून काबुली चणे आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत। हे बघा शेजवान चटणी जरा जास्त माझ्या हातून थोडीशी कमी पडली, मग टेस्ट थोडीशी वेगळी लागली। तर तुम्ही ना शेजवान चटणी जरा जास्त टाका आणि थोडंसं मीठ पण ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं। इथे मी घेवत आपलं ते मॅरिनेशन होईपर्यंत मी इथे गॅस मीडियम गॅस ठेवते, गॅस चालू करते तेवढ्यात। थोडंसं जास्त पाणी नाही, थोडंसंच पाणी टाकून छान एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। चवीनुसार मीठ टाकल्याचे तुम्ही ना ब्लॅक पेपर पण टाकू शकतात। तुम्हाला सोया सॉस आणि डार्क सोया सॉस आणि रेड चिली सॉस टाका, तेही टाकू शकतात। खूपच टेम्पटिंग लागतं। आता आपले जे छोले आहेत ते आपण सगळे ॲड करूया आणि सगळे कोट घेऊया। तुम्हाला मी अगोदर स्टार्टिंगलाच बोललेले मी 2 चम्मच याच्यात ॲड केले, त्याच्यामध्ये मला नंतर कळलं की आपल्याला पीठ कमी पडते म्हणून नंतर मी पीठ ॲड केलेलं आहे एक्स्ट्रा। छोल्याचं छान मिक्स आता मी याच्यामध्ये डीप फ्राय करून घेते। मी गॅस फास्ट ठेवलेला आहे, मीडियम ठेवायचे आपल्याला फास्ट नाही आणि आपले करपून जातील। अशा प्रकारे सगळे आपल्याला छोले डीप फ्राय करून घ्यायचे। चला आता आपण डीप फ्राय करून घेऊया। छोले तर आपले सगळे डीप फ्राय करून झाले। याच्यामध्ये मी आता ॲड करणार आहे लसूण ही अख्खाच घ्यायचा आहे आणि लसूण डीप फ्राय करायला जरा सांभाळून करायचं आहे, कारण की तो लसूण तेलामध्ये फुटला जातो। जरा सांभाळून करायचं आहे आपल्याला डीप फ्राय लसूण। तुम्ही पाहू शकता लसूण डीप फ्राय करताना फुटत होता। लसूण ही डीप फ्राय करून झालेला आहे आपला। आता आपण सर्व करूया। आपला चिकन कोलीवाडा इज रेडी। तुम्ही पाहू शकता किती छान टेम्पटिंग दिसतंय। आपला चना कोलिवाडा रेडी झालेला आहे। ह्याच्यावर मी आता चाट मसाला ॲड करणार आहे रेडी आणि चाट मसाला ॲड करून मग आपली रेसिपी तयार आहे। चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर।